नमस्कार मैत्रिणींनो, वटपौर्णिमा विशेष साडी लुक आयडियाज घेऊन आलेले आहे। वटपौर्णिमे दिवशी स्त्रिया वडाची पूजा करण्यासाठी खूप सुंदर अशा तयार होतात। अगदी सुंदर सुंदर दागिने आणि सुंदर सुंदर साड्या नेसतात। या दिवशी स्त्रिया खूप सजून धजून वडाची पूजा करण्यासाठी जातात। मग वटपौर्णिमे दिवशीच अशीच काही साडी लुक्स आयडियाज घेऊन आलेले आहे। काठापदराच्या साडीमध्ये अशा हिरव्या कलरच्या बांगड्यामध्ये मोत्याच्या बांगड्या घाला, छान दिसाल। त्याचबरोबर काठापदराच्या साडीमध्ये स्लीवलेस ब्लाऊज देखील छान दिसतो। चोकर घाला, मागे एखादा अंबाडाने गजरा देखील तुम्ही घालू शकता। अशी एखादी फॅन्सी हेअरस्टाईल करा म्हणजे तुम्ही खूप छान दिसाल। लुक नंबर 2 म्हणजेच पैठणी साडी। पैठणी साडी देखील तुम्ही खूप छान दिसाल। त्यावरती मॉडर्न टच देणार असेल तर केस मोकळे सोडू शकता, रंगीत कलरच्या बांगड्या घालू शकता आणि ट्रेडिशनल टच करणार असेल तर मागे अंबाड आणि गजरा घाला। मॉडर्न टच देण्यासाठी तुम्ही थोडंसं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घाला। पैठणी साडीवरती ना ट्रेडिशनल लुक विथ नॅचरल मेकअप खूप छान दिसतो। अशा पद्धतीने तुम्ही 3/4 ब्लाऊज देखील घालू शकता। अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या पैठणी साडीमधला लुक देखील कंप्लीट करू शकता। तिसरा आहे तो सिल्क साडी। सिल्क साडीमध्ये सुद्धा तुम्ही खूप सुंदर दिसाल। अगदी एव्हरग्रीन ही साडी आहे। ह्या साडीवरती गळ्याबरोबर चोकर घाला आणि एक लॉंग मंगळसूत्र घाला, किंवा तुमच्याकडे जर नेकलेस असेल तर नेकलेस घालून एखादं काळ्या मण्याचं सुद्धा लॉंग मंगळसूत्र घालू शकता। त्याचबरोबर तुम्ही सिल्क साडीवरती मोत्याचे दागिने, हिरव्या बांगड्या घाला। अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या सिल्क साडीतील लुकसुद्धा कंप्लीट करू शकता। अगदी परफेक्ट लुक आहेत, त्यामुळे तुम्ही सुद्धा असेच लुक करा, तुम्हाला थोडासा मॉडर्न आणि हाय क्लास लुक मिळेल। चौथा लुक आहे तो नऊवारी साडी। जर तुमची वटपौर्णिमा पहिलीच असेल तर तुम्ही नऊवारी साडी नक्की नेसा, कारण तुमची वडाची पूजा करताना फोटो खूप सुंदर येतील। मग नऊवारी साडीवरती अगदी पारंपरिक लुक करा। मग ह्याच्यावरती अंबाडा घाला, चंद्रकोर टिकली लावा, नाकामध्ये नथ घाला आणि अशा पद्धतीने कानामध्ये झुमके देखील घाला, म्हणजे तुम्ही खूप सुंदर दिसाल आणि वडाची पूजा करताना जे तुमचे फोटो येतील ना ते खूप छान येतील। पाचवी आहे ती खणाची साडी। अगदी खणाची साडी 2-3 वर्षापासून महिला वर्गाला इतकी भुरळ पडलेली आहे, कोणत्याही सणाला अगदी चॉईस म्हणून खण साडीच करत आहेत। मग खणाच्या साडीमध्ये देखील विविध पर्याय आहेत। ऑक्सिडाइज ज्वेलरी घालू शकता, सोन्याचे दागिने घालू शकता, शिवाय मोत्याचे दागिने देखील तितकेच सुंदर दिसतात। अशा या तुम्ही 5 साडीतील 5 लुक परफेक्ट करू शकता। मग अशा पद्धतीने तुम्ही वटपौर्णिमेला तयार व्हा। व्हिडिओ आवडला असेल आजचा तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि चॅनलवर नवीन असाल तर जे बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे माझ्या पुढचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या स्क्रीनवरती मिळेल।